हॅलो नमस्कार, sCreation मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत। तर कालचा व्हिडिओ एक किचन आवरण्याचा व्हिडिओ मी इतक्यातच पोस्ट केला। माहित नाही आता हा व्हिडिओ कधी येतो, जेव्हा ह्याची एडिटिंग होईल तेव्हा लगेचच हा व्हिडिओ येईल। तर काल मी सगळं किचनच्या ट्रॉलीज वगैरे साफ केल्या, त्यानंतर किचन काउंटर जे दोन्ही आहेत, मेन किचन काउंटर आणि त्यानंतर सर्विंग ओटा, तर या दोन्ही पण मी काल घासून काढलेत। जर तुम्ही तो व्लॉग बघितला नसेल तर माझ्या चॅनलवर जाऊन तो व्लॉग तुम्ही बघू शकता। तर आता मी असा विचार करते की फ्रीज आणि मिक्सर जे आहे आणि त्यानंतर माझ्याकडे जे ओटीजी आहे तर ते साफ करायचे। तर मग मी विचार केला की ते साफ करते आणि तुम्हाला पण दाखवते। आय होप तुम्हाला आवडेल। आणि बाकीचे जे काही फर्निचर पुसायचे तर ते जर मला आज जमलं तर मी पुसल, कारण काय होतं ना, एकदम सगळं करायचं म्हणलं ना खूप थकून जाते। काल दोन्ही म्हणजे ड्राय बाल्कनी पण आवरली आणि किचन पण आवरलं, त्यामुळे मी खूप थकले होते। तर आज जेवढं शक्य होईल तेवढं करेल, जर मला जमलं तर, नाही तर मग संध्याकाळी करेल किंवा मग नेक्स्ट उद्या किंवा परवा करेल। बट आज तुम्हाला कितपत दाखवता येते मला माहित नाही। आज जेवढी कामं मी करणार आहे ते सगळी तुमच्यासोबत शेअर करणार आहे। तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि आवडला तर एक लाईक करा, जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा। तर चला मी कामांना सुरुवात करते। तर सगळ्यात आधी मी आवरणार आहे फ्रीज। तर त्यामुळे फ्रीजमधील एक एक कप्पा आवरणार आहे, खूप सारा एकदम सगळा पसारा काढून नाही ठेवणार, तर एक एक कप्पा आवरेल। तर सगळ्यात पहिल्यांदा मी हे काढून ठेवले आणि तो कप्पा जो आहे त्यात मस्त छान कॉलिन त्याच्यावर टाकून पुसून घेणार आहे, कारण काचेचे जे काही भांडे आहेत तर ते कॉलिननी खूप छान निघतात। म्हणजे काच असो किंवा बाकीचे फ्रीज वगैरे पुसायचं असेल तर मी कॉलिनचा वापर करते। हा स्प्रे आपल्याला कुठल्याही दुकानात मिळून जातो, तर खूप छान आहे। त्यामुळे मी आता हे छान पुसून घेते। आणि भाज्या पण नाही आहे फ्रीजमध्ये जास्त, त्यामुळे दर आठवड्याला अशा पद्धतीची क्लिनिंग मी करतच असते। पण आज म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं। ज्यावेळेस भाज्या रिकाम्या होतात, मला भाजी आणायची असते, त्याच्या आधी मी फ्रीज क्लीन करून घेते, कारण एकदम सगळ्या भाज्या ठेवल्या ना की मग फ्रीज क्लीन करणं थोडंसं अवघड जातं, कारण सगळ्या भाज्या काढून ठेवा बाहेर, तोपर्यंत जर त्या खराब झाल्या तर मग आणखी पंचायत। त्यामुळे मग जेव्हा जेव्हा आपल्या भाज्या संपतात फ्रीजमधल्या तेव्हा तेव्हा आठवड्याला प्रत्येक आठवड्याला आपण फ्रीज क्लीन करणं खूप गरजेचं आहे आणि ते केलंच पाहिजे, कारण थोडं थोडं दूध वगैरे सांडलेलं असतंच फ्रीजमध्ये। सो ते दोन्ही कप्पे आता वरचे मी आवरून घेतलेत, त्यानंतर खालचे पण कप्पे काढून घेते आहे। त्यामध्ये बऱ्यापैकी थोडं थोडं जे एक्स्ट्राचे माझे रवा, त्यानंतर खोबरं वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत ना किराण्याच्या, तर त्या मी फ्रीजमध्ये ठेवते। त्याचं कारण असं आहे की बाहेर राहिलं की ते खराब होण्याचे चान्सेस आहे आणि माझ्याकडे भरपूर प्रमाणात मुंग्या आहेत, तर मुंग्या लागण्याची शक्यता आहे, तर ते सामान खराब होऊ शकतं। म्हणून मग मी ते देखील फ्रीजमध्ये ॲडजस्ट करून ठेवते, जे एक्स्ट्राचं आहे, म्हणजे जे खूप लवकर खराब होतं असं रवा वगैरे ते आतमध्ये ठेवते, बाकीचं सामान सगळं मग बाहेरच ठेवते। तर हे पण मी छान कप्पा साफ करून घेते आहे। त्यानंतर साफ करून झालं की पटापट लगेचच ठेवून द्यायचं आहे। खालचं जे काही भाज्यांचं कप्पा आहे तर तो मी पटकन लावून घेते। यामुळे काय होतं ना की पसारा होत नाही आणि खूप आपल्याला असं खूप पसारा झाला ना की लवकर लवकर लक्षात येत नाहीत गोष्टी, कोणती गोष्ट कुठं ठेवायची आहे। त्यामुळे पटापट पटापट हे सगळं आवरून घ्यायचं आहे। तर आता हे सगळं मी ठेवून दिलेलं आहे जे काही होतं। त्यानंतर वरच्या कप्प्यात तर आता मी मांडणी अशी करते की सगळ्यात जो वरती जो कप्पा तुम्हाला दिसतोय तर ज्याच्यामध्ये मी आता स्टीलचं एक भांडं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये दूध आहे, तर तो दुधाचा कप्पा आहे ज्यामध्ये अजिबातच मी काही ठेवत नाही। त्यानंतर जो सेकंड नंबरचा कप्पा होता त्याच्यामध्ये दही वगैरे असतं, दही किंवा अणूचं खाण्याची बिस्किटं किंवा जे काही खाऊ वगैरे ब्रेड वगैरे जर असेल तर ते सेकंड कप्प्यामध्ये, म्हणजे दुधाचा कप्पा पूर्णपणे मी मोकळा ठेवते का दुधाला वास लागून खराब होऊ नये। त्यानंतर दरवाजाचा जो भाग आहे तर तो पण मी छान कॉलिनने असा पुसून घेते आहे। आणि नेहमी प्रत्येक आठवड्याला फ्रीज पुसल्या जातं ना, त्यामुळे ते इतकं काही खराब होत नाही, थोडीफार धूळ बसते पण इतकं खराब होत नाही। नेहमी नेहमी आपण क्लीन केलं ना तर एवढं आपल्याला जड जात नाही साफसफाई करायला। त्यानंतर आता परत एकदा इथं पण मी एक एक कप्पेच आवरून घेणार आहे, सगळे एकदम काढणार नाही आहे। तर सगळ्यात पहिल्यांदा वरचा कप्पा आवरून घेतला, त्याच्यामध्ये छोट्या छोट्या छान काचेच्या बरण्या मी खूप सुंदर दिसतात त्या ठेवलेल्या आहेत। त्याच्यामध्ये बेदाणे असतील, त्यानंतर वेलची पावडर असेल, वेलची असेल, त्यानंतर खसखस असेल, असे जे पदार्थ आहेत ना तर ते मी त्याच्यामध्ये
ठेवलेले आहेत. त्यानंतर बेकिंग सोडा आणि जे माझ्याकडे केसर आहे तर तेही मी याच कप्प्यामध्ये ठेवते वरच्या. त्यानंतर त्याचा खालचा कप्पा जो डाळींचे डबे मी ठेवलेले आहेत तर तो कप्पा मी साफ करून घेतला, पुसून घेतला आणि पटकन लगेचच लावून घेणार आहे. तर ही सगळी सफाई करताना फक्त आपल्याला फ्रीजचं बटन बंद करून ही सगळी सफाई करायची आहे. फ्रीज चालू असताना केलं ना तर ती लवकर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे फ्रीज बंद करायचं आहे पहिल्यांदा आणि मग ही सगळी साफसफाई करायची. आणि आठवणीने जेव्हा सगळं आपण साफ करतो त्यानंतर बटन चालू करायचं, कारण बऱ्याचदा असं होतं की माझा स्वतःचा असा अनुभव आहे की माझ्याकडनं बऱ्याचदा ते स्विच ऑन करायचं लक्षात राहत नाही. तर आता त्याच्या खालचा कप्पा पण मी स्वच्छ करून ठेवते. इथे सगळे सॉस वगैरे असतात. त्यानंतर जे काही अनुसाठीचा खाऊ वगैरे जर छोटा असेल तर ते ह्याच्यामध्ये ठेवते मी. आणि लिंबू पाण्याची जी सिरम आहे तर ते पण इथेच ठेवते. तर तो पण खालचा कप्पा मी आवरून घेतला आणि लगेचच जिथल्या तिथे आपण जे काय होतं तर ते ठेवून देणार आहोत. तर आता हा जो फ्रीज आहे तर तो आतून व्यवस्थित छान स्वच्छ झालेला आहे. त्याचबरोबर आता मी दरवाजाची पण सफाई करून घेणार आहे. तर बाहेरचा जो दरवाजा आहे त्याला पण कॉलिनने खूप छान निघतं. म्हणजे तुम्ही वापरून बघा. नॉर्मल पाण्यापेक्षा किंवा नॉर्मल लिक्विडपेक्षा ना कॉलिनने खूप छान तो दरवाजा मस्त छान चकाचक निघतो. आणि बऱ्याचदा काय होतं की आपले कधी गडबडीत असताना किचनमध्ये कसलेही हात या दरवाजाला लागतात आणि मग ते बऱ्याचदा साफ करायचं राहून जातं. त्यामुळे आठवड्याला हे साफ केलं की ते डाग पण लगेचच निघून जातात आणि खूप जास्त दरवाजा घाण होत नाही. त्याच्यावर बऱ्यापैकी धूळ पण साचते. तर दरवाजा पण क्लीन करून झालेला आहे. त्याचबरोबर आता वरचा कप्पा राहिलेला आहे तर वरचा कप्पा पण मी पटकन आवरून घेणार आहे. वरच्या कप्प्यांमध्ये सगळ्या या ज्या प्लॅस्टिकच्या तुम्हाला डबे दिसतात त्याच्यामध्ये सगळे ड्रायफ्रूट्स वगैरे मी ठेवलेत अनुसाठीचे. तिच्यासाठी जे काही मी बनवत असते ड्रायफ्रूट पावडर वगैरे तर ते सगळं वरच्या कप्प्यामध्ये ठेवते. जेणेकरून ड्रायफ्रूट वगैरे बाहेर खराब होत नाही, त्याला मुंग्या लागत नाही किंवा ते खराब नाही होत. फ्रीजमध्ये बऱ्याच काळ ते व्यवस्थित टिकून राहतं. तर वरती जो कप्पा आहे तर तो एवढा काही घाण नाही आहे, कारण तो एवढा यूजमध्ये नाही आहे, पण तो पुसणं गरजेचं आहे. जेव्हा मी फ्रीज पुसायला काढते तेव्हा सगळेच कप्पे आवरते. त्यामुळे एवढं काही कठीण पण नाही आहे आवरणं. सगळे प्लास्टिकचे डबे बाहेर काढून फक्त मला पुसून घ्यायचं होतं. सो मी ते पण पुसून घेते, कारण आता उन्हाळा सुरू होणार आहे, बर्फ आपल्याला लागणार आहे. तर पटकन याच्यामध्ये बर्फ ठेवायला पण मला जागा करायची होती. तर म्हटलं चला काढलाच आहे तर पुसून घेऊया. तर मी स्वच्छ क्लीन करून घेतलं आहे आणि आता परत एकदा सामान जिथल्या तिथे ठेवून देणार आहे. त्यानंतर मी बाहेरचा दरवाजा पण साफ केला. ते मी तुम्हाला दाखवलं नाही. कॅमेरा ऑन होता पण म्हणजे कॅमेरा ऑन करायचा विसरले. त्यानंतर वरती आहे ओव्हन. तर ते पण मी असंच जसं हात पुरेल तसं पुसून घेतलं. त्याला बाहेर काढत बसले नाही, कारण बाहेर काढणं म्हणजे थोडंसं जड गेलं असतं. त्यामुळे म्हटलं की चला वरच्यावर पुसून घेऊया, कारण नेहमी धूळ साफ करत असते. फारशी काही धूळ नव्हती, पण म्हटलं आता फ्रीज जेव्हा आवरते तेव्हा ओव्हन पण मी पुसून घेत असते. तर ते पण एक वरच्यावर त्याला हात फिरवून घेतलेला आहे. त्यानंतर दिवसभर मात्र मला जमलं नाही. म्हणून मग मी रात्रीची ही जे फर्निचर बाहेरचं क्लीन करायचं राहिलं होतं काल, तर सगळं आतले कप्पे आवरून घेतले. तुम्ही बघितला असेल तो व्हिडिओ जर बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघा. मागचा व्हिडिओ मी किचन क्लिनिंगचा टाकला होता. तर आतले सगळे कप्पे छान साफ केले होते, परंतु आता बाहेरचं जे काही फर्निचर आहे तर ते क्लीन करायचं राहिलं होतं. त्यामुळे आता हे पण मी क्लीन करून घेते आहे. तर इथे पण मी महिन्यातून एकदा कॉलिनचा स्प्रे वापरते आणि आपल्या रेग्युलरमध्ये जेव्हा फर्निचर साफ करायचं असतं त्यावेळी मात्र मस्त छान विम आणि पाण्याचं लिक्विड वापरते. तर त्याने पण क्लिनिंग खूप छान होते. पण महिन्यातून एकदा कॉलिन वापरलं की मला पण खूप छान वाटतं. थोडंसं जरा जास्त व्यवस्थित डीप क्लीन झाल्यासारखं वाटतं. सो हे सगळं मी छान पुसून घेतलं आहे. कितीही पुसलं तरी त्याच्यावर आपले हात लागले की ते थोडंसं डाग पडतातच. त्यामुळे फर्निचर पुसलं की सगळं कसं आवरल्यासारखं वाटतं. त्यानंतर चिमणी पण मला साफ करायची आहे, पण मी पहिल्यांदा वरची जी काच आहे त्यावर कॉलिनचा स्प्रे करून ठेवलेला आहे. मग ते व्यवस्थित थोडा वेळ ठेवणार आहे, नंतर ते पुसून घेईल. त्यानंतर आता खाली बसलेली आहे मी आणि खाली सगळी फर्निचरचे जे काही बाहेरचे ट्रॉलीचे बाहेर जे पृष्ठभाग आहे तर तो पण मी कॉलिन वापरून छान स्वच्छ करून घेते आहे. किचन जर आपला म्हणजे व्हाईट कलरचं जर फर्निचर असेल ना तर त्याला सतत क्लीन करावं लागतं, कारण तरच ते किचन छान दिसतं. आणि बऱ्यापैकी माझ्या किचनमध्ये व्हाईट कलर जास्त ॲड आहे. थोडा कुठेतरी असा ग्रे कलरच्या ड्रॉवर्स आहेत, पण ते पण लगेचच खराब दिसतात. म्हणजे तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत नसतील, पण असे जर ते साफ नाही केले तर लगेचच त्याच्यावर हातांचे वगैरे निशाण उमटतात आणि ते खराब दिसायला लागतं.
आणि हे जे व्हाईट कलरचं आहे ना तर त्याच्यावर तर लगेचच डाग दिसतात, त्यामुळे हे प्रत्येक आठवड्याला क्लीन करणं मला गरजेचंच पडतं, अदरवाईज किचन खूपच घाण झाल्यासारखं दिसतं त्यामुळे. आणि मग आता मी हे सगळं जे आहे तर ते साफ करून घेते ही साईड. तर मेन ओट्याच्या खालचं तर सगळ्या ट्रॉल्यांचे जे पृष्ठभाग आहेत तर ते क्लीन करून झालेले आहे. त्यानंतर मी आता जो माझा सर्विंग ओटा आहे त्याखाली पण थोडंसं फर्निचर आहे तर ते क्लीन करून घेते. ते व्हाईट कलरचं नाही आहे, ग्रे कलरचं आहे, पण तरी पण ते खराब होतंच, त्यामुळे ते पण मी साफ करून घेते आहे. बघा संध्याकाळची वेळ आहे, मस्त देवाला छान दिवा पण लावलेला आहे आणि दिवसभर फ्रीज वगैरे साफ केलं, मिक्सर पण साफ केलं, पण मिक्सर साफ करताना मला एवढं काही व्हिडिओ काढायला जमलं नाही. पटापट सगळं आवरायचं होतं त्यामुळे व्हिडिओ काढायचा राहून गेला. आता हे पण साफ झालेलं आहे. त्यानंतर आता मी कॅमेरा वरती ॲडजस्ट करते जेणेकरून मला वरती जे फर्निचर आहे तर ते मी पुसून घेणार आहे. हे जे काचेचं फर्निचर आहे ना तर ते एवढं काही खराब होत नाही, कारण ते कधीतरी यूज होतं कधीतरी, कारण वरती ज्या गोष्टी मी काच जिथे दिसते ना तुम्हाला त्याच्यामध्ये जे सामान ठेवले ना ते कधीतरी उपयोगात येणारं आहे, त्यामुळे ते एवढं साफ होत नाही, त्यामुळे मी ते वरती एवढा हात लावून असं साफ करून घेत नाही. पण खालचे जे आहेत ना ते नेहमी यूज होणार आहे. तर अशा प्रकारे सगळी क्लिनिंग माझी झालेली आहे आणि आता मी स्वयंपाकाची तयारी करणार आहे. त्याआधी सगळं साफ करून घेतलं आहे. तर आय होप हा सुद्धा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर मला एक लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.